एस एम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पोळ्याचं पीठ मळणार आहोत. हे 7-8 लोकांसाठी आपलं पीठ मळून घेणार आहोत आपण 8 लोकांसाठी. तर इथे बघू शकता असं पीठ घेऊन आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही आहे आणि आपलं हे पीठ खूप बारीक असं आहे. बारीक पीठ घ्यायचं आहे पोळीसाठी. तर याच्यात आपण असं एकदम पाणी ओतायचं नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. असं थोडं पाणी टाकून असा गोळा करून घ्यायचा आहे या पिठाचा आणि त्याला असं छान मळून घ्यायचं आहे. ताटाचं असलेलं पीठ पण आपण सगळं काढून घ्यायचं आहे, चोळून असं पिठाने, कोरड्या पिठाने चोळून. इथे बघू शकता असं छान आपला पिठाचा गोळा मळून झालेला आहे. ताटाला लागलेलं पीठ आहे, आपण असं पीठ टाकून मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने सगळं पीठ असं चोळून काढून घ्यायचं आहे ताटाचं आणि शेवटी असं मळून घ्यायचं आहे. असा छान आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. ते बघू शकता अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. असा छान गोळा करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात शेवटी आपण 1 चमचा तेल टाकून त्याला अजून त्याच्यामध्ये थोडं मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तेल सगळं पिठाला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने 1 चमचा तेल त्यामध्ये आपला हा पिठाचा गोळा असा मळून घ्यायचा आहे. ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता, म्हणजे आपल्या पोळ्या अशा छान नरम येतात. इथे बघू शकता आपण एवढा गोळा घेऊन घ्यायचा आहे. पिठाचा एवढा गोळा घेतलेला आहे आपण. आता पोळी कशी लाटायची आपण हे बघणार आहोत. तिथे बघू शकता आता आपण अशी लाटून घ्यायची आणि त्याला मध्ये थोडं तेल लावून घ्यायचं. 4 पदरी पोळी बनवतोय आपण. आता ही आपण अशी 4 पदरी करून आणि तेल लावून अशा पद्धतीने आपण तिला लाटून घ्यायची. इथे बघू शकता घेतली. आता तिला शेकून घेणार आहोत. तर पोळीला आपण उठून घेतलेले आहे. त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने छान अशी शेकून घ्यायची. जिथे आपल्या हवा जात असेल पोळीमधनं तिथे असं बेलण्याने किंवा लाटण्याने असं दाबून घ्यायची. अशा पद्धतीच्या पोळ्या तुम्ही पण नक्की करून बघा, नक्की जमते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा छान छान पोळ्या आपण बनतात आणि हे दोन्ही साईडने असे छान शेकून घ्यायची, भाजून घ्यायची. अशा छान नरम पोळ्या आपल्या तयार होतात. आता आणि ही रेसिपी पोळीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.